अव काय बी म्हणा, दर्शन एकदम झाक झालं. दादांनो, मंदिराचं बांधकाम कसं आला? लय भारी. अहो आमस्ते तर भीतीच होती. ती हल्ली कौलारू सोडून स्लॅबची मंदिर बांधायची फॅशन आली ना कोकणात. अहो असे कसे बांधतालो? अहो इथली कौलारू मंदिर इथल्या निसर्गाची देण असच. असे कसे बांधतालो स्लॅबची? अंगाशी. आता कसं एकदम बरोबर बोललात. हा बरं, यंदाच्या वक्ताला एकट्याला यावं लागलं, त्यामुळे देवाला आणि आपल्या भावकीला सांगून ठेवा पुढच्या वेळेला फॅमिली सोबत येणार. होय होय सांगताय, काय एक टेन्शन घेऊ नका. हो दादानू, यांका गावात इल्यापासून बघताय. मग एक प्रश्न विचारूचा. अरे विचार की मग. मका सांगा, तुमचं ग्रामदैवत एक, हो तुमचा कुलदैवत एक, हो म्हणजे तुमचा मूळ आणि कुळ एकच, हो आणि तुमचं आडनाव पण एकच ना हो? हो. पण यांच्या बोलीभाषेकडे आणि यांच्या कपड्यांकडे बघून हे कोकणी नाही वाटत. अरे मर्दा, त्याला कारणीभूत भूगोल आहे, भूगोल. भूगोल? अरे आमचा मुळगाव एकच, तळकोकण. अरे 100 वर्षापूर्वी सुखवस्तीसाठी आम्ही तळकोकणातून बाहेर पडलो. तळ कोकणातून कणकवलीत आल्यावरती गगनबावडा लागला. तिथून काही लोक कोल्हापुरात गेली, काही सातारा सांगलीत गेली, आणि देव घेऊन आम्ही मालवणात येलो. आता देव इथं म्हटल्यावरती आम्हाला इथंच यावं लागणार ना, नाहीतर ह्यांना यावं लागलं असतं कोल्हापुरात. पण भावाशी, ही लोक वर गेली ती वरच गेली. म्हणजे तिकडचे जमीनदार झाले. आज जमीन जुमलो पैसो गाडी घेऊन इले. शेठ माणूस. हाय का? आम्ही जिमीनदार आणि तुम्ही कोण? अहो आमच्या कोकणातले कसले जमिनी? आमच्या कोकणात काय उगता? भात आणि भात. हिथंच चुकतं. प्रत्येक जमिनीत काय ना काहीतरी उगवतं, पण ते काय उगवायचं ते आधी डोक्यात उगवावं लागतं. अगदी बरोबर बोललास. अहो कोकणासारं वैभव खयच नाही, आणि कोकणातल्या निसर्गात धक्को पण न लावता इकडचं इको टुरिझम वाढवून आपण अगदी सुखी समाधानी राहू शकतो. एक नंबर बोललास. मग या भूगोलक नमन करूया आणि या कोकणाची समृद्धी वाढवूया. एकदम खरं बोललास. म्हणजे सुखवस्तीसाठी लोकांना बाहेर पडायची गरज नाही. होय महाराजा, होय महाराजा. चला चला चला. अहो पहिल्यांदा तरी कोकणातल्या कोकणात लोका सुखवस्तीसाठी जायची. आता लोका खय जातात मुंबईत आणि पुण्यात, आणि थयच स्थायिक होऊन राहतं. म्हणजे त्यांची पिढी होते मुंबईकर आणि पुणेकर. जाऊ द्या, मुंबई पण तशी कोकणातच येली.